नमस्कार. टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा विषय आहे ॲटोमॅटिकवाले सेन्सरवाले ब्लूटूथ वापरा. मित्रांनो, माझ्याकडे ॲम्ब्रेन्सचं तुम्हाला सांगतो ट्रूपॉड्स आहेत. तुम्हाला सांगतो हे ॲटोमॅटिक आहेत. त्यानंतर म्हणजे ॲटोमॅटिक म्हणजे तुम्हाला सांगतो काय खासियत आहे. ते आपल्याला फक्त काय करायचं, हे ओपन करायचं. ओपन केल्यानंतर यातलं एक ब्लूटूथ आपल्याला काढायचं आणि कानामध्ये घालायचं. पॉवर ऑन म्हणून असा आवाज येईल. बस त्याचं काम झालं आणि ब्लूटूथ चालू करायचे झालं ॲटोमॅटिक. काय जे तुम्हाला सांगतो ब्लूटूथ असतात त्यांचा प्रॉब्लेम असा असतो की तुम्हाला सांगतो ते कानात घाला, त्यानंतर तुम्हाला सांगतो ते बटन दाबा, असं काहीच नाही. तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये फक्त कानामध्ये घालायचं आणि डायरेक्ट फक्त ब्लूटूथचं फक्त बटन दाबायचं, ॲटोमॅटिक ते कनेक्ट होतं. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, हे ॲम्ब्रेन्सचं आहे. तुम्ही जी लिंक जी आहे अनबॉक्सिंगची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही अनबॉक्सिंग व्हिडिओ बघा. आणि खरं तुम्हाला सांगतो खूपच चांगलं आहे. पूर्ण 1 महिना तुम्हाला सांगतो ह्याची बॅटरी संपत नाही. खूपच चांगलं आहे आणि ॲटोमॅटिक आहे. ह्याच्यात सेन्सर आहेत तुम्हाला सांगतो आणि खूप चांगलं आहे. एक क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगतो पॉज आणि प्ले बटनचं आहे, ते बटन आहे ते तुम्हाला सांगतो मागे. खूपच चांगलं आहे. खूप मला खूप आवडलेलं आहे तुम्हाला सांगतो. आणि ॲटोमॅटिक आहे, त्यात सेन्सर आहेत भरपूर, त्याच्यामुळे तो खूप चांगलं आहे. आणि माझ्या हे ड्रीममधले आहे तुम्हाला सांगतो. एखाद्या स्वप्नामधल्या सारखं एक ब्लूटूथ आहे. खूप चांगलं आहे. तर जर तुम्ही ब्लूटूथ घ्यायचं जर तुमचं मन करत असेल तर तुम्ही असल्याच ॲटोमॅटिकवाला तुम्ही ब्लूटूथ घ्या. कारण त्यानं तुम्हाला भरपूर फायदा आहे. कारण आता जे आले आहेत मार्केटमध्ये त्याचे खूप प्रॉब्लेम्स आहेत तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्हाला इरिटेट होतील त्या गोष्टी वापरण्यासाठी, तुम्हाला खूप इरिटेट होईल. हे घेतल्यानंतर तुम्हाला इरिटेट होणार नाही. अजून एक प्लस पॉईंट म्हणजे तुम्ही इथं बघू शकता, तर मागे इथं एक पूर्ण पॉवर बँक आहे. आपण एक मोबाईल चार्ज करू शकतो. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आज आपण इथेच थांबूयात. भेटूया नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.